या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधले बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपीरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। फडणवीस फडतूस गृहमंत्री, शिंदे गुंडमंत्री, उद्धव ठाकरेंची जहरी टीका। मालवणात भव्य सावरकर गौरव यात्रा, भाजपचं जोरदार शक्ती प्रदर्शन। आणि जय मालवणी जैथै मालवणी, मालवणी बोलीभाषा निमित्त कोकण सात लाईव्हचो खास एपिसोड। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपीरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी राजकीय वर्तुळातून समोर येते। महापण भाजपमध्ये राजकीय भूकंप होण्याची शक्यता वर्तवली जाते। छुप्या बैठकांना कंटाळून स्थानिक भाजपचे कट्टर वेगवेगळे बहुसंख्य पदाधिकारी आपल्या पदांचे राजीनामे देऊन दुसऱ्या पक्षात प्रवेश करण्याच्या तयारीत असल्याची चर्चा जोरदार चालू आहे। याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे महापण प्रतिनिधी संदीप चव्हाण। आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची व मोठी बातमी। मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार महापण भाजपमध्ये मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे। महापण भाजप पदाधिकारी यांच्यात 2 गट झाले असून भाजपचा निष्ठावंत व राणे समर्थक असणारा गट हा ग्रामपंचायत निवडणुकीपासूनच नाराज असून वरिष्ठ पदाधिकारी यांच्याकडून छुप्या बैठका घेऊन दुसऱ्या गटाला बळ देण्याचे काम चालू असल्याने आपल्यावर अन्याय होत असल्याने ची भावना या कार्यकर्त्यांकडून व्यक्त होत आहे असून आजच बहुसंख्य पदाधिकारी हे आपल्या पदाचे राजीनामे वरिष्ठांना पाठवण्याच्या तयारीत असून दुसऱ्या पक्षातही प्रवेश करणार असल्याची ही माहिती समोर येत आहे। येथील भाजप पदाधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता तर मात्र येथील स्थानिक पदाधिकारी कोणतीही प्रतिक्रिया देण्यास मात्र टाळाटाळ करत आहे। त्यामुळे महापण येथील राजकीय परिस्थिती वेट अँड वॉचच्या भूमिकेत असल्याचे पाहावयास मिळत आहे। संदीप चव्हाण, महापण। याबाबत त्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता प्रतिक्रिया देण्यास त्यांनी नकार दिलाय। त्यामुळे महापणमधील राजकीय परिस्थिती वेट अँड वॉचच्या भूमिकेत असून संध्याकाळपर्यंत मोठी राजकीय घडामोड घडण्याची शक्यताही वर्तवण्यात येते। असं घडल्यास आगामी निवडणुकीच्या तोंडावर भाजपला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे। कोकणातलं सर्वात पहिलं अपडेट आणि आमचं टीव्ही चॅनल लाईव्ह पाहण्यासाठी थेट भेट द्या आमच्या वेबसाईटला। लॉग इन करा www.kokansatlive.com वर। त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये। ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन AC, ओपन AC फॅमिली हॉल, AC बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी त्याचबरोबर मुगलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी। आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे। संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा। नरवडे प्रकल्पग्रस्त आता आक्रमक झाले असून जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत धरणाचं काम सुरू करू देणार नाही अशी भूमिका प्रकल्पग्रस्तांनी घेतली आहे। प्रशासनाने पोलीस बळाचा वापर करून सुरू करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही सामूहिक आत्मदहन करू किंवा आमच्यावर बुलडोझर चालवून काम सुरू करावं
आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये असा इशारा नरवडे प्रकल्पग्रस्तांच्या वतीनं संघर्ष समितीचे सुरेश ढवळ, संतोष सावंत आणि अन्य पदाधिकाऱ्यांनी दिला। नाही सर, तुमची आता एक मिनिटला ह्याला पत्र दिला नरवडे धरणाचं काम 2 दिवसांपूर्वी पोलीस बंदोबस्तात सुरू केलं जाणार होतं, मात्र प्रकल्पग्रस्तांच्या विरोधामुळे 2 दिवसांचा अल्टिमेटम पोलिसांना दिला होता। सोमवारी पोलीस बळाचा वापर करून काम सुरू करण्याची शक्यता असल्यानं धरणग्रस्तांनी सकाळपासूनच सुमारे 500 ते 600 प्रकल्पग्रस्त उपस्थित होते, मात्र सोमवारी पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी आलीच नाही आणि कामही सुरू झालं नाही। मात्र प्रकल्पग्रस्त दिवसभर ठाण मांडून होते। यावेळी महिला भगिनींची संख्या लक्षणीय होती। जोपर्यंत प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत 1 इंचही प्रकल्पाचं काम सुरू करू देणार नाही। आधी पुनर्वसन मग धरण ही आमची भूमिका कायम असल्याचं प्रकल्पग्रस्तांनी सांगितलं। स्थानिक प्रकल्पग्रस्तांबरोबरच मुंबईवासीही मोठ्या संख्येनं नरवडेत दाखल झाले। प्रकल्पग्रस्तांनी प्रकल्पाच्या ठेकेदाराबरोबरच पोट ठेकेदारांना धरणस्थळावरून मशिनरी हलवण्याच्या सूचना केल्यात। कामच सुरू करू देणार नाही तर मशिनरी कशासाठी, जर काही नुकसान झालं तर त्याला जबाबदार आम्ही राहणार नाही असा इशाराही दिला। यावेळी प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीचे सुरेश ढवळ, प्रभाकर ढवळ, संतोष सावंत, सरपंच गणपत सावंत, आनंद सावंत यांच्यासह ग्रामस्थ, प्रकल्पग्रस्त मोठ्या संख्येने उपस्थित होते। प्रकल्पग्रस्तांचा विरोध असून सुद्धा जे प्रशासनाने प्रोटेक्शनमध्ये काम चालू करायचं घाट घातलं आहे आणि त्यानंतर आज सुद्धा ती मीटिंग आयोजित केली आहे दुपारी 2 वाजता आणि त्या मीटिंगमध्ये जाऊन जे आमचे काही प्रश्न आहेत, जे प्रश्न जर आमच्या सुटले नाही किंवा त्या प्रकल्पाला चालना त्यांनी दिली नाही तर आम्ही निश्चित आमचा विरोध हा कायम राहणार आहे प्रकल्पग्रस्तांचा। कारण आता जे आमचे कमिटी आहेत ते वेगवेगळ्या होत्या, पण आज आम्ही धरणग्रस्त म्हणून सगळे एक आलेलो आहोत आणि जोपर्यंत प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न सुटत नाही, कारण आज प्रकल्पाचं काम 90% पूर्ण आले आणि पुनर्वसनचं काम हे अद्यापर्यंत पूर्ण नागरी सुविधा अपूर्ण आहे आणि भूखंड वाटप वगैरे कुठलं झालं नाही, कुठल्या खातेदाराला कुठल्या प्रकारचं अनुदान मिळालं नाही आणि यासाठी आम्ही भविष्यामध्ये आमचा लढा हा तीव्र ठेवणार आहोत आणि भविष्यामध्ये जोपर्यंत प्रकल्पाचे प्रश्न सुटत नाही तोपर्यंत प्रकल्पाचं काम कुठल्याही प्रकारे आम्ही करू देणार नाही। हा आमचा प्रकल्पग्रस्तांचा आमचा निर्णय आहे आणि जर भविष्यात करण्यात तर आम्ही जेल भरण्यासारखं आंदोलन आम्ही करणार आहोत। कोकणातलं सर्वात पहिलं अपडेट आणि आमचं टीव्ही चॅनल लाईव्ह पाहण्यासाठी थेट द्या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा www.kokansatlive.com वर। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम,
24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. सावंतवाडी विधानसभेचा महाविजय अभियान अशा प्रकारचा एक कार्यक्रम प्रदेशने जो आम्हाला कार्यक्रम या ठिकाणी दिला की बजेट आल्यानंतर प्रत्येक गावापर्यंत बूथपर्यंत जे महाराष्ट्र सरकारने आदरणीय शिंदेसाहेब आणि देवेंद्रजीने सर्वसामान्य लोकांसाठी जे बजेट दिलं ते सगळ्या भागापर्यंत पोचावं आणि त्या निमित्ताने जे अनेक रस्ते विकासाची कामं झाले त्याची भूमिपूजन पण करणं, लोकांमध्ये संवाद पण साधणं, लोकांच्या भावना पण त्या ठिकाणी जाणून घेणं, यासाठी सावंतवाडी विधानसभेचे सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या बरोबर घेऊन उद्याची सुरुवात कोलगाव पंचायत समितीपासून सकाळी 10 वाजता करण्याचं या ठिकाणी ठरवलं. उद्या कोलगावला सकाळी 10 वाजता झाल्यानंतर कोलगाववरून कारोड्याला जाईल, कारोडीच्या नंतर माडखोल, माडखोलच्या नंतर ओटवणा, ओटवण्याच्या नंतर माझगाव, 4 वाजता माझगावला आणि माझगाव नंतर बांदा जिल्हा परिषद. तिकडे सगळेच मंडळी प्रमुख लोक संजू परब असतील, महेश सारंग असतील, मनोज नाईक असतील, रवी मडगावकर, तिन्ही आमचे मंडल अध्यक्ष महेश धुरी, अजय गोंदावळे, मंदार कल्याणकर, सगळेच जण प्रमुख पदाधिकारी जे असतील ते या सगळ्या कार्यक्रमाच्या वेळी दौऱ्यात असतील. या सगळ्या निमित्ताने पूर्ण जनसंपर्क अभियान प्रत्येक पंचायत समितीपर्यंत पोहोचण्याचं पार्टीने उद्दिष्ट दिलं आहे आणि त्याचप्रमाणे जे आता प्रत्येक बूथवर ज्या पद्धतीने पार्टीने सांगितलं की कामाची वाटणी करा, दरवेळी जी पार्टी वेगळे कार्यक्रम आणि वेगळ्या ज्या योजना राज्य आणि केंद्र सरकारच्या ज्या आहेत त्या प्रत्येक तळागाळापर्यंत या ठिकाणी पोहोचल्या पाहिजेत, याच उद्देशाने हे जे अभियान आहे हे अभियान या ठिकाणी चालणार आहे. आणि या अभियानाच्या वेळी एक आम्ही बुकलेट काढलेलं आहे. या सगळ्या बुकलेटमध्ये राज्याच्या अतिशय चांगल्या पद्धतीने जे बजेट मांडले त्या सगळ्या सविस्तर आपल्या भागाला होणारा फायदा, आपल्या जिल्ह्यात वेगळ्या माध्यमातून मिळालेले पैसे, या सगळ्याचा उल्लेख त्या पुस्तकामध्ये त्या ठिकाणी केलेला आहे. आणि सगळ्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवल्यानंतर अजून लोकांच्या काय अपेक्षा त्या ठिकाणी असल्या तर त्या पूर्ण करणे, त्यांचं म्हणणं ऐकून घेणं आणि तळागाळापर्यंत हा विकास या ठिकाणी पोहोचला पाहिजे, हा उद्देश भारतीय जनता पक्षाचा या ठिकाणी आहे. परवा 4 तारीखला इन्सुलीपासून परत सुरुवात होईल, बरोबर ना? 6 तारीखला सकाळी इन्सुली सुरुवात होईल. सॉरी 6 तारीखला तळवड्याला सुरुवात होईल. तळवड्यानंतर मळेवाड, आरोंदा, बांदा अशा प्रकारे काही पंचायत समितीमध्ये काही मोठी जी गावं असतील त्या मोठ्या गावात योगायोगाने येतील त्या सगळ्या मोठ्या गावांपर्यंत जाणं, काही ग्रामपंचायतींना भेटी देणं, ग्रामपंचायतीची काय म्हणणं असेल विकासाच्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करणं, ग्रामस्थांची चर्चा करणं, अशा प्रकारचा उपक्रम 5 तारीखपासून 12 तारीखपर्यंत पूर्ण ह्या विधानसभेत होईल. 5 आणि 6 हे 2 दिवस सावंतवाडीत गेल्यानंतर खरी सुरुवात काल झाली आहे. काल आम्ही सांगेली, कलमीस, सावरवाड आणि शिरशिंगे अशा 4 गावांमध्ये काल पूर्ण केली. उद्या ह्या सांगितल्याप्रमाणे सगळे पंचायत समिती होतील आणि परवा सावंतवाडी पूर्ण झाल्यानंतर 7 आणि 8 तारीखला
दोडामार्गच्या प्रत्येक पंचायत समितीप्रमाणे किंवा वेळ पडली तर मोठ्या गावांमध्ये सगळेजण आम्ही एकत्र त्या ठिकाणी जाऊ. 9 आणि 10 तारीखला 9 आणि 10 तारीखला वेंगुर्ल्यात त्या ठिकाणी होईल. 8 आणि 9 तारीख दोडामार्ग, थोडंसं कन्फ्युजन. 7 तारीख फ्री आहे. 8 आणि 9 दोडामार्ग आणि 10 आणि 11 वेंगुर्ला. आणि 12 तारीखला सगळ्या ठिकाणी हे सगळं फिरून झाल्यानंतर 12 तारीखला सावंतवाडी शहरात याचा समारोप होईल. आणि त्या समारोपाच्या निमित्ताने सावंतवाडी शहरात गांधी चौकात भारतीय जनता पक्षातर्फे त्या ठिकाणी जाहीर सभा होती. आता सभेच्या वक्ती अजून ठरवलेलं नाही. सगळ्यांची वेळ घेऊन 12 तारीखला या गोष्टीचा समारोप करायचा अशा प्रकारचा निर्णय आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी घेतला आहे. समारोप किती वाजता आहे? संध्याकाळी 6 वाजता. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं युट्यूब चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. कुडाळ येथील नवीन एसटी डेपोच्या मैदानावर आबालवृद्धांच्या मनोरंजनासाठी सुपरस्टार सर्कसचा शुभारंभ पार पडला. कुडाळचे तहसीलदार अजय फाटक यांच्या हस्ते हा शुभारंभ करण्यात आला. यावेळी पुढील काही दिवस ही सर्कस चालणार असून या सर्कसचे दररोज 3 शो होणार आहेत. कलाकारांचे विविध चित्तथरारक खेळ, कसरती, मोटरसायकल स्टंट आणि मौत का कुवा हे सर्कसचं आकर्षण असणार आहे. सोमवारी शुभारंभानिमित्त एकच शो झाला असून मंगळवारी 4 एप्रिलपासून दररोज 3 शो होणार आहेत अशी माहिती सुपरस्टार सर्कसचे मालक प्रकाश माने यांनी कुडाळ इथं दिली. नमस्कार, मी प्रकाश माने, सर्कस मालक सुपरस्टार सर्कस. आपल्या कुडाळ शहरात प्रथम पहिलीच वेळ आलेली आहे आणि सर्कस ही पाहण्यासारखी आहे. कारण की सर्कस जेव्हापासून तुम्ही डोळ्यानं पाहणार नाही तेव्हा तुम्हाला वाटणार नाही की सर्कस वस्तू काय असते. आणि कुडाळ आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात फार दिवसानंतर कला आलेली आहे. तर आपण सर्वांनी, प्रेक्षकांनी फार त्वरा करून पुढं येऊन सर्कस पाहावी ही इच्छा आहे आमची. सर्कसची जे फार खतरनाक खेळ आहेत, स्टंट आहेत, झोक्याचा खेळ आहे, मौतचा गोळा आहे, बाईक स्टंट आहेत, म्हणजे फारसे खेळ आहेत. असं पाहिल्यासारखं तुम्हाला चिंपांजीसारखा माणूस दिसणार आणि 2 तास बर्गच मनोरंजन आहे. तुम्ही 2 तासभर जागेवर बसून तुम्ही उठणार नाही सर्कस शो सुटल्याशिवाय, असं मनोरंजन आहे. तर आपण सर्वांनी पाहावी ही इच्छा. लहान लहान मुलं आहेत आमचे, जे घरचे लाडके मुलं आहेत आमचे, सर्वांचे लहान लहान मुलं आहेत, ते आमच्या लहान लहान जोकरांबरोबर सेल्फी फोटो घेतात. फार आनंद होतो आम्हाला त्यांच्याशी. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सोमवारी 3 तारखेपासून 3 तारखेला माझं ओपनिंग शो आहे. त्याच्यानंतर दररोज मंगळवारपासून 3 शो होणार.
दुपारी 1 वाजता, संध्याकाळी 4 वाजता, रात्री 7 वाजता. आणि उद्या ओपनिंग शो आहे सोमवारच्या दिवशी संध्याकाळी 7 वाजता आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी. पोलिसांच्या गराड्यामध्ये आमच्या देवेंद्रजींना फडतूस तो कोणी बोलेल, तर 10 मिनिटं हे पोलीसचा गराडा बाजूला ठेवा, संरक्षण बाजूला ठेवा आणि मग फडतूस बोलण्याची हिंमत तरी करा. त्याची मच्छर मारण्याची हिंमत नाही, तो या मोठ्या मोठ्या बाता करण्याची जेव्हा हिंमत करतात तेव्हा त्यांना एवढंच सांगेन, यापुढे चड्डीत राहायचं आणि लायकी एवढंच बोलायचं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied, there is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgarh. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असाल. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी सावरकर यांच्या विरोधात केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी भाजपकडून सावरकर गौरव यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. मालवणात भाजप प्रदेश सचिव निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली भव्य सावरकर गौरव यात्रा काढण्यात आली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत भाजपनं शक्ती प्रदर्शन केलं. या निमित्तानं मालवण भगवामय झालं होतं. पाहूया.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. आज महाराष्ट्रभर वीर सावरकरांची यात्रा निघते. आपल्या जिल्ह्यामध्ये काल सावंतवाडी मतदारसंघात झाली, आज कुडाळ मालवण मतदारसंघात होते, उद्या कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघात होते. ही यात्रा काढायची गरज का पडली? इतका मोठा महापुरुष वीर सावरकर, ज्यांना आम्ही लहानपणापासून पुस्तकांमध्ये वाचलं, वेगवेगळ्या मार्गाने टीव्हीवर किंवा त्यांचे डॉक्युमेंटरी बघितले. असं असताना आपल्याला गौरव यात्रा काढायची का गरज पडली? एवढ्या मोठ्या महापुरुषाला त्यांची वेगळी ओळख करून द्यायची काही गरज नव्हती. पण राहुल गांधी नावाचा एक ढोंगी अख्ख्या देशात जेव्हा जेव्हा वीर सावरकरांचं नाव निघालं तेव्हा तेव्हा त्यांचा अपमान करायचं काम या राहुल गांधींनी केलं. मी 5 वर्ष राहुल गांधी बरोबर खासदार होतो. राहुल गांधीची दुसरी टर्म होती, माझी पहिली होती. पहिल्या टर्म पासून मी बघतोय, जेव्हा जेव्हा संधी मिळाली तेव्हा तेव्हा राहुल गांधींनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला. अधिकार काय तर शून्य. काय म्हणून अपमान केला त्याला सुद्धा माहित नसेल. राहुल गांधी सकाळी काय करतो आणि संध्याकाळी काय करतो हे त्याला सुद्धा माहित नसतं. पण कोणतरी जुनं कोणतरी म्हणून गेलं की आपण काँग्रेसवाले आहोत, ते समोरचे RSS वाले आहेत. ते RSS कळलं नाही तरी चालेल, स्वातंत्र्यवीर सावरकर कळले नाही तरी चालेल, पण आपण काँग्रेसवाले आहोत म्हणून आपण सावरकरांना शिवाय द्यायचं, एवढंच फक्त राहुल गांधीला आजपर्यंत माहिती आहे. अरे तू गांधी होऊ शकत नाही, तू सावरकर कसा होणार? तू बाटलीवाला. तुझा आणि गांधींचा पण काय संबंध? तुम्ही देशात आणीबाणी आणली, तुम्ही काश्मीरला पेटवत ठेवलं. जवाहरलाल नेहरू तेव्हाचा काळ वाचून काढा किंवा तुम्ही बघा काय करत होते जवाहरलाल नेहरू तेव्हा. पण आपण पुस्तकांमध्ये जे 40शीतले आहेत ते 50शीतले आहेत, काँग्रेसवाल्यांनी तेव्हा इतिहास कसा दाखवला. जसं की काँग्रेस नसती तर काय झालं असतं देशामध्ये, आपल्याला कधी स्वातंत्र्यच मिळालं नसतं. असं एक चित्र. मी 40शीतला आहे, माझ्या वाचण्यामध्ये लहानपणी तेवढं झालं की काँग्रेसनी देश वाचवला. बरोबर आहे का नाही? काँग्रेसनी स्वातंत्र्य दिलं. अहो भारताला स्वातंत्र्य मिळणारच होतं. तो एक वेगळा इतिहास आहे. तो किंग जॉर्ज तिकडचा जेव्हा 6वा आला होता, अहो तेव्हा इंग्लंडला तेव्हा भारताला स्वातंत्र्य द्यायचंच होतं. ते वेगळं काय नेहरूंनी काहीतरी घडवलं किंवा काँग्रेसवाल्यांनी काहीतरी घडवलं अशातला भाग नव्हता. पण त्या इतिहासात मी आज जाणार नाही. आज मोठ्या संख्येने आपण इथे स्वातंत्र्य वीर सावरकर प्रेमी इकडे आलेलो आहोत. आपल्याला स्वातंत्र्य वीर सावरकरांचे विचार हे घराघरापर्यंत पोहोचवायचे. काल पण उद्धव ठाकरे जिथे सभेला उभे राहिले छत्रपती संभाजीनगरमध्ये, तिथे मुघल किती चांगले होते आणि त्यांचं योगदान भारतामध्ये कसं होतं हे सांगायचं काम छत्रपती संभाजीनगरमध्ये केलं. ज्या बाळासाहेबांनी मणिशंकर अय्यरच्या पुतळ्याला चपलाने मारलं होतं, त्यांनी काहीतरी सावरकरांबद्दल उलट बोललं होतं आणि म्हणून बाळासाहेबांनी स्वतःची चप्पल काढून त्यांच्या पुतळ्याला मारला होता. बाळासाहेब वरती बघत असतील, हा खरोखरच माझा आहे का? हा असं काय बोलतो? जर बाळासाहेब आज जिवंत असते तर ती चप्पल उद्धव ठाकरेच्या थोबाडावर मारली असती. हे मी सांगत नाहीये, तिकडचे असणारे पण सांगतायत. अरे हा मुघलांचा कधी झाला? हा मुघलांचा इतिहास छत्रपती संभाजीनगर मध्ये सांगायला लागला आणि म्हणतो आम्ही सावरकरांचा अपमान सहन करणार नाही. अरे बाजूला काँग्रेसवाला आहे, बाटलीवाल्याचं सैन्य आहे. तू काय सांगतो आम्ही सहन करणार नाही? पहिला बाजूची खुर्ची खाली कर. अहो खरं राहुल गांधीचं आडनाव पण राहुल गांधी नाही किंवा गांधी नाही.
त्यांचे आजोबा, त्यांचं खरं नाव फिरोज बाटलीवाला, हा राहुल बाटलीवाला. गांधी पण आडनाव नाही, पण बाटलीवाला ऐकायला बरं वाटत नाही म्हणून हा गांधी. नेहरूंचं नाही आडनाव लावलं. या देशामध्ये विचार करा, स्वातंत्र्यवीर सावरकरांचं कार्य तर फार मोठं आहे, हे 2-5 मिनिटात 15 मिनिटात सांगताही येणार नाही. पण विचार करा, या गांधी घराण्याने आपल्या देशाची कशी वाट लावली. मी असंच या भाषणाच्या निमित्ताने काही गोष्टी चालत होतो. चालता चालता मला लक्षात आलं की पाकिस्तानला आपल्या 1 दिवसा अगोदर स्वातंत्र्य मिळालं. जवाहरलाल नेहरू तेव्हा आपल्या देशाचे पंतप्रधान 15 ऑगस्टला झाले. पाकिस्तान पण 1 दिवस अगोदर स्वातंत्र्य साजरा करतो, आपण 1 दिवस नंतर साजरा करतो. काश्मीर गेलं, कोणाच्या चुकीमुळे गेलं? ते नेहरूंच्या चुकीमुळे गेलं. जर तेव्हा सैन्य पाठवलं असतं, तिकडचा राजा म्हणत होता की सैन्य पाठवा, काश्मीर आम्हाला आतमध्ये आणायचंय, भारतामध्ये राहायचंय, तिकडचा महाराजा गजसिंग सांगत होता. नेहरू कुठेतरी मजा मारत होते, कुठेतरी त्यांचं काय वेगळं चालू होतं. 1-1.5 महिना तिकडचा राजा सांगत होता आम्हाला काश्मीरमध्ये जायचं नाहीये, आम्हाला भारतामध्ये जायचं, आपल्याला पाकिस्तानमध्ये जायचं नाहीये, मला भारतामध्ये यायचंय. 1 महिना आपलं सैन्य तिकडे नेहरूंनी पाठवलं नाही. आज तिकडे जवान मरतायत, शहीद होत आहेत. कोणाची चूक आहे? कोण चुकलं? अरे राहुल गांधी, तू स्वातंत्र्यवीर सावरकरांवर टीका करणार? अहो, मागच्या वर्षामध्ये मी रत्नागिरी जेलला जाऊन आलो म्हणजे बघून आलो. कार्यक्रम होता, मी होतो, राणेसाहेब होते आणि जेलमध्ये एक छोटासा कार्यक्रम तिकडच्या जेलरने ठेवला होता. जिथे सावरकरांना ठेवलं होतं ती जागा आम्ही बघून आलो. ती जागा बघितल्यानंतर या स्टेज एवढी पण खोली नव्हती, या स्टेजला अर्ध करा तेवढी पण जागा नव्हती. कशी ती व्यक्ती राहिली असेल? आणि उभं ते गळ्यात सगळं ती साखळी वगैरे, पायात साखळी, उभं मान एका ठराविक अँगलवरच ठेवू शकता, वर खाली करू शकत नाही. 3 पक्षाच्या या मोठ्या महाविकास आघाडीने काल संभाजीनगरमध्ये सभा ठेवली परवा, आणि मुघलांचं सांगत होते महत्व, म्हणून हे महाराष्ट्रात कधी खपलं जाणार नाही. आज हिंदूंचं राज्य आलंय, हिंदूंची सरकार आलं. आज हिंदूंचं सरकार आल्यानंतर तुम्ही बघा, चारो तरफ, चारी बाजूला आपले सण साजरे व्हायला लागले. आपण मोठ्या प्रमाणात हिंदू धर्माचे सण आपण साजरे करायला लागलो. हे सगळं सन्माननीय शिंदे साहेबांच्या सरकारामुळे आणि फडणवीस साहेबांच्या सरकारामुळे आपल्याला हे दिवस बघायला मिळाले, आपण कोणी विसरू नका. हेच जर तेव्हा उद्धव ठाकरेचं सरकार असतं तर कोमट पाणीच पीत बसला असतं. रोज थोडं थोडं कोमट पाणी उद्धव ठाकरे पाचतो. फेसबुक लाईव्ह आणि म्हणून जास्त त्या विषयावर जायचं ना. आज मोठ्या संख्येने आपण इकडे सगळे जमलात. पक्षाने हाक मारली, महाराष्ट्रभर या यात्रा होते. सावरकरांचा गौरव या यात्रेच्या निमित्ताने आपण सगळ्यांनी केलेला. जेवढे आपले प्रयत्न राहिले त्या प्रयत्नातून हा कार्यक्रम उभा राहिला. सगळ्या संघटनांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. जमलेल्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा विचार हा घराघरापर्यंत, गावागावापर्यंत आपल्याला पोहोचवायचा आहे. त्याच्यामध्ये कुठेही तडजोड नको, कारण का संकट चारी बाजूने, लक्षात ठेवा. हिंदू धर्म चारी बाजूने संकटात आज जरी तुम्हाला दिसला नाही, पण संकट नाही असं समजू नका. संकट कधी कुठल्या दिशेने येईल आपल्याला कळणार सुद्धा नाही. म्हणून इतके हाल अपेष्टा वीर सावरकरांनी सहन करून सुद्धा भारत माता की जय बोलणं जसं सोडलं नाही, तसं आपण जे त्यांना अपेक्षित होतं, जे त्यांना अपेक्षित आहे, हिंदू धर्माचं रक्षण करणं आपलं काम आहे, लक्षात ठेवा. आणि ते चारी बाजूने आपले डोळे उघडे ठेवा. हेच सांगण्यासाठी आपण इथे सगळे जमलेलो आहोत. आपण फार मोठ्या संख्येने या यात्रेला साथ दिली, आशीर्वाद दिले.
ज्यांनी या यात्रेसाठी मेहनत घेतली त्या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो आणि आपण पुढच्या कार्यक्रमाला सन्माननीय शरद पोंक्षे साहेबांचा कार्यक्रम इथे त्यांचं व्याख्यान होणार आहे, वीर सावरकरांच्या वर होणार आहे. आपण सगळे तिकडे त्या दिशेने येऊया. आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी यांच्या सूचनेप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक विधानसभा क्षेत्रात आपण आदरणीय क्रांतीवीर सावरकर साहेबांची गौरव यात्रा या ठिकाणी काढली. काल सावंतवाडीला झाली, उत्तम प्रतिसाद तिथल्या लोकांनी दिला, तिथल्या जनतेने दिला. आज कुडाळ मालवणमध्ये या ठिकाणी होत्या आणि आज 3-3:30 वाजल्यापासून फार मोठ्या संख्येने आपण सर्व सावरकर प्रेमी सगळे हिंदू संघटना यामध्ये सहभागी झाला. मी खरोखरच मनापासून आपल्याला धन्यवाद देईन. आपल्याला जास्त वेळ मी या ठिकाणी घेणार नाही, पण महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी जो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो, उद्धवजी आणि आघाडीचे ते सगळे नेते आज सावरकरांवर वेगळी प्रेम त्या ठिकाणी दाखवत आहेत. आज काँग्रेसची सगळी मंडळी सावरकरांवर तुटून पडतात, त्यांचा वेळोवेळी अपमान करतायत आणि म्हणून या गौरव यात्रेच्या निमित्ताने सगळ्या महाराष्ट्रात आज प्रचंड रोष आज ज्यांच्यावर अनुद्गार काढणारे काँग्रेसवाल्यांवर आहे. आणि आपल्या माध्यमातून सगळ्या ठिकाणी अगदी छोट्या मुलांपासून आता ज्यांनी आपल्याला इकडे एक गोष्ट सांगितली, काल सुद्धा नाटेकर नावाच्या एका छोट्या मुलीने सावंतवाडीत पण गोष्ट सांगितली. म्हणजे जसं आमच्या मिलिंद कुलकर्णी सांगितलं की नसा नसा छोट्या मुलांपासून मोठ्यांपर्यंत सावरकर जसे क्रांतीवीर होते, सावरकरांनी ज्या देशासाठी जे हालअपेष्टा केले, देश स्वातंत्र्य मिळण्यासाठी जे प्रयत्न केले आणि त्यामुळे आज हा प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी मिळाला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये. ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलडे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी, त्याचबरोबर मुघलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी. आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे. संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा. हे वैभव नाईक बोलले. आता वैभव नाईक जसं तुम्ही एका वाक्यात बोलले तसं तो एका वाक्यात बोलूही शकत नाही. नेमकं कसलं शुद्धीकरण करणार आहे हे मला माहीत नाही. ज्याचं घरच डांबर चोरीवर चालतं तो दुसऱ्यांची शुद्धीकरण काय करायला जाणार. आता वैभव नाईककडे विषय राहिले नाहीत, त्यांच्याकडे कार्यकर्ते राहिले नाहीत. भाजप जे करत आहे त्याच्यावरच आपलं काहीतरी पोळी भाजायची, हा आता शेवटचा प्रयत्न वैभव नाईकचा आहे. मी अगोदरच तुम्हाला सांगितलंय, वैभव नाईक हा माणूस तपशील फेल गेलाय. ते आता 2024ला आमदार देखील राहणार नाहीत. त्यांचा आम्ही राजकीय जे काही विषय आहे 2024ला संपून टाकणार. पण तुम्हाला आज सांगतो, वैभव नाईकांनी काही केलं, जनतेने आता त्यांना नाकारायला सुरुवात केलेली आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये आम्ही त्यांना धूळ चारलेली आहे. आता शेवटचा काहीतरी प्रयत्न करतील, पण जनता त्यांना स्वीकारणार नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts. फडणवीस फडतूस गृहमंत्री, शिंदे गुंड मंत्री, उद्धव ठाकरेंची जहरी टीका. मालवणात भव्य सावरकर गौरव यात्रा, भाजपचं जोरदार शक्ती प्रदर्शन. आणि जय मालवणी जैथै मालवणी, मालवणी बोलीभाषा निमित्त कोकण 7 लाईव्हचो खास एपिसोड. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.